नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। आज मी तुम्हाला लोकरीपासून गुलाबाचे फूल कसे बनवायचे ते शिकवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, लोकर, कोणत्याही कलरची लोकर, 5 mm क्रोशेट सुई आणि कात्रे। फूल आपल्याला बनवायचे आहे तर आपण लोकरीच्या फुलाच्या गुलाबाच्या फुलाच्या पेटल्स बनवायला सुरुवात करू। त्यासाठी प्रथम 8 चेन घ्यायचे आहेत। आठ चेन विणून घ्यायचे आहेत। आठवी चेन आणि पहिली चेन एकत्र जोडून घ्यायची आहे। आता आपल्याला ह्या 8 चेनवर 13 डबल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे आपण 13 डबल क्रोशेट विणून घेतले आहे। आता 13वा डबल क्रोशेट आणि पहिला डबल क्रोशेट एकत्र जोडून घ्यायचा आहे। या प्रकारे ही पहिली पाकळी तयार झालेली आहे। आता आपल्याला दुसरी पाकळी तयार करायची आहे। ही पहिली पाकळी तयार झाली आहे, आता आपण दुसरी पाकळी तयार करू। त्यासाठी परत 8 चेन विणून घ्यायचे आहेत। आता ह्या 8 चेन विणलेल्या आणि पहिली पाकळी या प्रकारे रिंग तयार करून घ्यायची। पहिला आणि 8वी चेन एकत्र जॉईंट करून आता परत यावर आपल्याला 13 डबल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत। प्रकारे 13 डबल क्रोशेट विणून घेतले आहे। आता पहिल्याप्रमाणे 13वा डबल क्रोशेट आणि पहिला डबल क्रोशेट एकत्र जॉईंट करायचा आहे। याप्रमाणे आपल्याला दुसरी पाकळी मिळाली आहे। तुम्हाला जर पाहिजे असेल तर 2 कलरमध्ये पण तुम्ही हे फूल विणू शकता। लाल आणि पांढरा, लाल पिवळा, असे 2 कलर घेऊ शकता। आता इथून आपल्याला ही लोकर कट करायची आहे। 2 पाकळ्या विणून झाल्या आहे। आता तिसरी पाकळी विणताना परत या रिंगमधून 8 साकळ्या घेऊन एक रिंग तयार करायची आणि त्यावर परत 13 डबल क्रोशेट विणायचे। परत एक गोल रिंग तयार होईल। याप्रमाणे आपल्याला जेवढं दाट पाहिजे तेवढं फूल, तेवढ्या पाकळ्या विणून घ्यायच्या आणि शेवटी ते फूल असे तयार होईल। आता आपल्याला गुलाबाच्या फुलासाठी पाने विणून घ्यायचे आहेत। पानासाठी ही डिझाईन तयार केली आहे। आता आपल्याला ते पान कसे विणायचे ते शिकणार आहोत। प्रथम 5 चेन विणून घ्यायचे आहेत। 5 त्याची गोल रिंग तयार करून घ्यायची आहे। आता यावर आपल्याला पाने विणायचे आहेत। त्यासाठी प्रथम 8 साकळ्या घ्यायच्या आहेत। त्यानंतर पहिली सिंगल चेन जोडून दुसऱ्या चेनमध्ये स्लिप चेन घ्यायचं आहे। दुसऱ्या चेनमध्ये पण स्लिप चेन विणून घ्यायची आहे। तिसऱ्या चेनमध्ये
सिंगल डबल क्रोशेट विणून घ्यायचा आहे, त्यातच आपल्याला दुसरा सिंगल डबल क्रोशेट विणायचा आहे। पुढच्या चेनमध्ये आपल्याला दोन डबल क्रोशेट विणायचे आहेत। पुढच्या चेनमध्ये दोन ट्रिपल डबल क्रोशेट विणायचे आहेत। यानंतर आपल्याला पुढच्या चेनमध्ये दोन डबल क्रोशेट विणायचे आहेत। त्यानंतर पुढच्या चेनमध्ये दोन सिंगल डबल क्रोशेट विणायचे आहेत। शेवटच्या चेनमध्ये एक सिंगल स्लिप नोट घ्यायचे आहे। आता पानाची दुसरी बाजू विणायची आहे, त्यासाठी पहिल्या चेनमधून स्लिप नोट, नंतर दुसऱ्या चेनमध्ये सिंगल क्रोशेट विणून घ्यायचं आहे, तिसऱ्या चेनमध्ये दोन सिंगल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत, चौथ्या चेनमध्ये दोन सिंगल डबल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत। पाचव्या चेनमध्ये दोन डबल ट्रिपल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत। तर आता पुढच्या चेनमध्ये दोन डबल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत। पुढच्या चेनमध्ये दोन सिंगल डबल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत। नंतर पुढच्या चेनमध्ये दोन सिंगल डबल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत। आणि शेवटच्या चेनमध्ये एक सिंगल स्लिप नोट घेऊन पान पूर्ण तयार होईल। अशा प्रकारे आपण तीन लोकरीची पानं विणून घेऊ आणि नंतर हे जे फूल तयार होणार आहे त्याला ही पाने जॉईंट करायची आहे, ते आपण लोकरीनेच जॉईंट करून घेऊ। अशा प्रकारे लोकरीचे गुलाबाचे फूल तयार झालेले आहे। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।